यवतमाळ विधान परिषद पोटनिवडणुकीसाठी दोन प्रमुख उमेदवारांमध्ये मतदारांच्या पळवापळवीसाठी धुमशान सुरू आहे. प्रजासत्ताक दिनी तर मतदारांनी कुटुंब कबिला घेऊन सहलीसाठी गर्दी केल्याने स्थानिक ट्रॅव्हल्स एजन्सीकडे देखील बस अपुऱ्या पडल्यात. त्यामुळे नागपूर तेलंगणा येथून विशेष आलिशान ट्रॅव्हल्स बोलविण्यासाठी उमेदवारांना धावाधाव करावी लागली. निम्मे मतदार आपले राष्ट्रीय कर्तव्य विसरले. त्यांनी प्रजासत्ताक दिनाला दांडी मारून पर्यटनाला पसंती दिली. त्यानंतरच्या टप्प्यात अनेकांनी ध्वजारोहण आटपून थेट यवतमाळच्या आर्णी मार्गावरील आलिशान हॉटेल गाठले. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून संपूर्ण नियोजन आखण्यात आले होते. या ठिकाणी मतदारांना आणून त्यांचे भोजन आटोपण्यात आले. तालुका निहाय मतदारांना ट्रॅव्हल्स मध्ये बसवून सहलीकरिता धरण्यात आले. सकाळी 10 वाजतापासून मतदारांच्या कुटुंबियांचे जत्थे रवाना करण्यात आले. 31 जानेवारीला विधान परिषद पोटनिवडणुकीसाठी मतदान होणार असून त्यापूर्वीच आपल्या मतांची बेरीज करून मतदारांना सुरक्षित ठेवण्यासाठी उमेदवारांमध्ये रस्सीखेच बघायला मिळत असून मतदारांना सहकुटुंब दूरच्या पर्यटनाला पाठविण्यात येत आहे. 489 मतदारांना मतदानाचा हक्क बजवायचा असून 70% मतदार जनतेसाठी नॉट रिचेबल झाले आहे. महाविकास आघाडीने प्रत्येक तालुक्यातील मतदारांना यवतमाळमधील आलिशान हॉटेलमध्ये बोलावून त्यानंतर त्यांना वातानुकूलित ट्रॅव्हल्समध्ये बसवून पर्यटनाला पाठविले. यात प्रत्येक ट्रॅव्हल्समध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांचे सुरक्षा कवच देखील आहे. अनेक अपक्ष मतदार उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर लागलीच विमान प्रवासाने देशाबाहेरही पाठविण्यात आले असून पर्यटनाला गेलेल्या सर्व मतदारांची संपूर्ण बडदास्त ठेवल्या जात आहे. प्रतिस्पर्धी उमेदवारांनी देखील आपल्या नगरसेवकांना सहलीला पाठविले असून 27 जानेवारीला जिल्हा परिषदेत सभापती पदाची निवडणूक प्रक्रिया आटोपताच पंचायत समिती सभापती व जिल्हा परिषद सदस्यांच्या सहलीची व्यवस्था करण्यात आली. बरेचसे सदस्य काही दिवसांपासून यवतमाळच्या हॉटेलमध्ये मुक्कामी ठेवण्यात आले होते. कुठलीही निवडणूक ही उमेदवारांसाठी खर्चाचीच बाब आहे, पण विधान परिषद निवडणूक म्हटले की अर्थकारण आलेच. या निवडणुकीत जवळपास प्रत्येक मतदारापर्यंत पैसा पोहोचवायचाच लागतो, शिवाय त्यांचे सर्व लाड यथेच पुरवावे लागतात. भारतीय निवडणूक प्रणालीत विधान परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सदस्यांनी आपले प्रतिनिधी तेथे पाठवावेत अशी योजना केली. त्यामागे या सदस्यांचे त्या भागाचे प्रश्न मार्गी लागावे हा उद्देश असला तरी आता या सगळ्या उद्देशांचा धनदांडग्या उमेदवारांनी बोजवारा उडविला आहे. लोभ माया आणि लालसेपोटी मतदार देखील धनदांडग्यांच्या जाळ्यात फसले आहे. आयात उमेदवार आणून मतदारांना खुश करायचे आणि विधिमंडळात आपले संख्याबळ वाढवायचे अशी रणनीती सर्वच पक्षांकडून खेळली जात आहे. त्यानुसार यवतमाळ विधान परिषद पोटनिवडणुकीत प्रमुख उमेदवारांनी मतदारांना खुश करून त्यांना भुलविण्याचा सुरू केला असून अनेक जण पर्यटनाचे सुपर डिलक्स पॅकेज घेऊन मौज मजा करायला निघाले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेत जनतेचे प्रतिनिधी असलेल्या मतदार या पर्यटनात उमेदवारांकडून यथेच्छ उपभोग घेत आहेत. ट्रॅव्हल्समध्ये बसण्यापूर्वी मतदारांनी आपल्या मुला बाळांसाठी बिस्किट, वेफर्स यासह ड्रायफ्रुट्स, कोल्ड्रिंक्स, स्नॅक्स आणि बाटलीचीही सोय करून घेतली. मतदारांच्या सुविधांसाठी प्रत्येक ट्रॅव्हल्समध्ये महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून मतदारांचे लाड पुरविताना त्यांच्यावर करडी नजर ठेवण्याची जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे.